मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द एसी मशीन्स. एसी मशीन्समध्ये बेटा आता आपली एक शेवटची मोटर बाकी आहे या टाईपमधली. ती म्हणजे कुठली बेटा? शेडेड पोल इंडक्शन मोटर. हेडिंग टाका, शेडेड पोल इंडक्शन मोटर. क्वेश्चन घ्या. विथ अ नीट स्केच डायग्राम एक्सप्लेन शेडेड पोल इंडक्शन मोटर. विथ अ नीट स्केच डायग्राम एक्सप्लेन शेडेड पोल इंडक्शन मोटर. विथ अ नीट स्केच डायग्राम एक्सप्लेन शेडेड पोल इंडक्शन मोटर. ओके, आता ना बेटा एक 5 मिनिटं कोणीही काहीच करायचं नाही आहे. सगळ्यांचं लक्ष मला बोर्डकडे आहे. शेडेड पोल इंडक्शन मोटर अत्यंत प्रेमात असलेला पुन्हा प्रश्न. कोणाचा बेटा? MSBTच्या. ठीक आहे. का प्रेमात? तिथे याच्यामध्ये डायग्राम्स खूप जास्त काढावे लागतात. डायग्राम्स खूप जास्त आहेत याच्यामध्ये. आता तुम्हाला इकडे बाजूला सगळ्या एक डायग्राम दिसली असेल बेटा. सगळ्यात पहिली डायग्राम कुठली बेटा? तुमची शेडेड पोल इंडक्शन मोटरची डायग्राम आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ती एक डायग्राम झाली. दुसरी डायग्राम तुम्हाला कुठली दिसते? त्याची वेवफॉर्म दिसते बाजूला तिकडे. दिसते बेटा? ठीक आहे. जी की अशीच आहे T1 T2 T3. ठीक आहे. हे एक्सप्लेनेशनसाठी काढलेले आहेत, तिकडे तुम्हाला दिसत आहेत. त्याच्यानंतर अजून बोलायला गेलं तर खालच्या साईडला पुन्हा तुम्हाला अजून 3 डायग्राम दिसत आहेत. या सगळ्या डायग्राम्सबद्दल मी एक्सप्लेनेशन करणार. ठीक आहे. सगळ्यात पहिलेचं कन्स्ट्रक्शन बघू. कन्स्ट्रक्शन जर तुम्ही ऑब्झर्व केलं ना बेटा, जे काही पहिली फिगरमध्ये दिसत आहे, पहिल्या फिगरमध्ये जर बघितलं कन्स्ट्रक्शनमध्ये, तर इथे जी कुठली रोटर यूज झाली ती स्क्विरल केज रोटर आहे बेटा. म्हणजे शेडेड पोल इंडक्शन मोटरमध्ये एक प्रकारची कुठली रोटर वापरतात बेटा? स्क्विरल केज रोटर. ठीक आहे. याचा जो स्टेटर आहे ना, स्टेटर हा 2 पार्ट्समध्ये डिवाइड झालेला आहे, जे की इथे दिसतंय. हा स्टेटर बेटा, हा असा जो पार्ट आहे याला काय म्हणतात? स्टेटर. इकडे दिसतो बेटा तसा पार्ट. हा स्टेटर माझा 2 भागामध्ये डिवाइड झाला. कोणामुळे? तर हा जो आहे हे असे चौकोन दिसतंय, असं रेक्टँगल दिसतंय बेटा, हे असं मोठं. ड्यू टू द स्मॉल स्लिट. याला एक नाव आहे. काय नाव आहे बेटा? हे जे आहे हे असं, याला एक नाव आहे. काय नाव आहे बेटा? स्मॉल स्लिट. हे जे दिसतंय बच्चांनो, हे असं जे पार्ट आहे हा याला काय नाव बेटा? स्मॉल स्लिट. या स्मॉल स्लिटमुळे हा जो स्टेटर आहे माझा तो 2 भागात डिवाइड झालेला आहे. 2 भागात कुठला? तर एक शेडेड पार्ट आणि एक अनशेडेड. शेडेड काय अनशेडेड काय ते सांगतो. त्याच्या या स्लिटमुळे माझा 2 पार्ट्समध्ये डिवाइड झालेले आहे. ठीक आहे. स्मॉल स्लिटच्या इथे तुम्हाला एक शॉर्ट सर्किटचं कॉपर बँड दिसते किंवा शेडिंग बँड दिसते. इथे कॉपरची बँड असते बेटा, म्हणजे कॉपरचे जास्तीत जास्त वायरिंग केलेलं असते. इथे काय केलेलं असतं? कॉपरचं जास्तीत जास्त वायरिंग. मग इथे जी वायरिंग केली इकडे वायरिंग दिसते की बेटा? नाही. म्हणजे याला काय म्हणतो मी? शेडेड पार्ट. याला काय म्हणतो मी? अनशेडेड पार्ट. म्हणजे 2 पार्ट्समध्ये कसं डिवाइड झाले कळाले? ठीक आहे. पुन्हा एकदा इथे मला सगळ्यात पहिले स्क्विरल केज रोटर वापरलेली. पुढे सांगायला गेलं तर याच्यामध्ये जो स्टेटरचा पार्ट आहे माझा तो 2 भागामध्ये डिवाइड झाला. ठीक आहे. कोणामुळे? स्मॉल स्लिटमुळे. स्मॉल स्लिटच्या इथे कॉपरची बँड आहे, त्यालाच अजून एक काय नाव आहे? शेडिंग बँड आहे. त्यालाच अजून एक काय नाव आहे? शेडिंग बँड आहे. हे झालं माझं सगळ्याच्या सगळं कन्स्ट्रक्शन. वर्किंग कॉन्सन्ट्रेशन. ऐका, वर्किंगमध्ये ना बेटा सगळ्यात पहिला पॉईंट याच्यामध्ये सांगायची, याच्यामध्ये 2 फ्लक्सेस प्रोड्यूस होतात. किती फ्लक्सेस बेटा? 2 फ्लक्सेस. पहिला फ्लक्स असतो फायम. फायम हा जो फ्लक्स आहे ना बेटा, स्टेटरमधून जो कुठलाही करंट फ्लो होतो त्याच्यामुळे एक फ्लक्स प्रोड्यूस होतो. त्या फ्लक्सचं नाव काय बेटा? फायम. त्या फ्लक्सचं काय नाव आहे? फायम. त्याच्यानंतर अजून एक सेकंड फ्लक्स प्रोड्यूस होतो, तो की असतो फायस. ठीक आहे. तो फायस कोणामुळे प्रोड्यूस होतो बेटा माहिती का? सर्क्युलेटिंग करंटमुळे. म्हणजे 2 फ्लक्सेस. पहिला फ्लक्स फायम आहे जो की स्टेटरमधून करंट चाललाय त्याच्यामुळे. अजून एक फ्लक्स आहे फायस जो की सर्क्युलेटिंग करंटमुळे प्रोड्यूस झालेला आहे. मग आता हे दोघं फ्लक्स आहेत, राईट? म्हणजे दोन्हीकडे काय झालं? करंट प्रोड्यूस झाला ॲट अन अँगल ऑफ 90 डिग्री. पुन्हा फ्लक्स प्रोड्यूस झाला, रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड टॉर्क प्रोड्यूस झाला, रोटर पळायला चालू झालं. पण इथे मला ते सांगायचं नाही. हे सगळं झालेलं आहे. इथे फक्त 2 फ्लक्स प्रोड्यूस होतात ते सांगायचे. कुठले? फायम आणि फायस. फायम कोणामुळे असतो? तर स्टेटर करंटमुळे. फायस कोणामुळे असतो? तर सर्क्युलेटिंग करंटमुळे. पुढचं बोलायला गेलं ना बेटा, आता अतिशय महत्त्वाचे मुद्दे. इथे खालच्या साईडला तुम्हाला 3 फिगर दिसत आहेत बेटा. 3 फिगरमध्ये आता ही फिगर किंवा मग तिकडची फिगर तिकडे दिसते, ती आणि ही सेमच आहे बेटा. ॲट इन्स्टंट T1 ही जी लाईन आहे बेटा, ही कोणाची बेटा? करंटची. म्हणजे ही जी लाईन दाखवली ही कोणाची? करंटची. ॲट इन्स्टंट T1 माझा करंट वाढतोय, राईट? माझा करंट काय होतोय? वाढतोय. ॲट इन्स्टंट T1 करंट काय होतोय? वाढतोय. करंट वाढला. करंट वाढताना ॲट इन्स्टंट T1 ची ही फिगर आहे, ॲट इन्स्टंट 2 ची दुसरी आहे, ॲट इन्स्टंट T2 ची तिसरी आहे. ठीक आहे. ॲट इन्स्टंट T1 करंट माझा वाढतोय. तो वाढणारा करंट जो आहे ना बेटा, तो EMF त्याला अपोज करतो. त्याला काय करतो? अपोज करतो. EMF ने अपोज केलं म्हणजेच फायस पण त्याला अपोज करतो बेटा. अपोज केल्यामुळे जो माझा रिझल्टंट फ्लक्स आहे म्हणजे फायनल फ्लक्स असतो तो बेटा अनशेडेड पार्टमध्ये राहतो.
कुठल्या पार्टमध्ये राहतो? अनशेडेड पार्टमध्ये. ठीक आहे. आता पुढचं काही एक्सप्लेन करायच्या आधी मी तुम्हाला थोडंसं एक सांगून देतो. जर तुम्ही तिघं फिगर नीट ऑब्झर्व केले, रिझल्टंट फ्लक्स, रिझल्टंट फ्लक्स, रिझल्टंट फ्लक्स, तिघांमधला रिझल्टंट फ्लक्स बघा. रिझल्टंट फ्लक्स पहिल्या फिगरमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी तो डाव्या बाजूला उजव्या बाजूला दिसत असेल बेटा. जास्तीत जास्त उजव्या बाजूला दिसतोय बेटा. ठीक आहे. सेकंड फिगरमध्ये T2 ला तो मध्यभागी आलेला आहे आणि T3 ला तो शेडेड पार्टमध्ये गेलेला आहे. म्हणजे T1 ला बघायला गेलं तर तो अनशेडेड पार्टमध्ये असं म्हणता येईल. T2 ला बघायला गेलं तर एकदम सेंटरला आहे असं म्हणता येईल. आणि T3 मध्ये बघायला गेलं तर तो शेडेड पार्टमध्ये आहे असं म्हणता येईल. दिसतंय बेटा? काय बोललो काही नाही कळालं? पुन्हा एकदा T1 ला बघायला गेलं तर तो कुठला आहे? अनशेडेड पार्टमध्ये. T2 ला बघायला गेलो तर सेंटरमध्ये. T3 ला बघायला गेलो तर तो शेडेड पार्टमध्ये. ठीक आहे. मग पुन्हा ॲट इन्स्टंट T1 च्या इथे करंट माझा वाढत चाललाय. ठीक आहे. तो वाढणारा करंट EMF त्याला अपोज करेल. EMF ने अपोज केलं म्हणजे स्पायसने अपोज केलं. त्याच्यामुळे माझा जो रिझल्टंट फ्लक्स आहे तो अनशेडेड पार्टमध्ये राहिला आहे. ठीक आहे. आता ॲट इन्स्टंट T2 सेकंड केस. ॲट इन्स्टंट T2 च्या इथे काय होतं बेटा? ना करंट वाढतोय, इथे ना करंट एक्झॅक्टली इथे ना करंट वाढतोय ना करंट कमी होतोय. ना करंट वाढतोय ना करंट कमी होतोय. करंट कसा आहे? कॉन्स्टंट आहे. त्याच्यामुळे जो फायस आहे तो पण त्याला अपोज पण करत नाही, काहीच करत नाही. रिझल्टंट फ्लक्स माझा एकदम सेंटरला आहे. सेंटरला का आलं ते कळलं? रिझल्टंट फ्लक्स माझा कुठे आला? एकदम सेंटर. ॲट इन्स्टंट T3 ला जर बघायला गेलं तर पुन्हा करंट काय होतोय? कमी होतोय. करंट काय होतोय? कमी होतोय. करंट जेव्हा कमी होतोय तेव्हा रिझल्टंट फ्लक्स तुमचा कुठल्या पार्टमध्ये गेला? शेडेड पार्टमध्ये गेला. रिझल्टंट फ्लक्स कुठे गेला बेटा? शेडेड पार्टमध्ये गेला. म्हणजेच काय? जर फायनल बोलायला गेलो तर रिझल्टंट फ्लक्स माझा अनशेडेड पार्टमधून कुठे गेला बेटा? शेडेड पार्टमध्ये गेला. ॲट इन्स्टंट T1 ला तो अनशेडेड पार्टमध्ये होता. नंतर T2 ला सेंटरमध्ये आला. T3 ला तो कुठे गेला बेटा? तो शेडेड पार्टमध्ये गेला. आणि ह्याच डायरेक्शनमध्ये तुमची काय होईल बेटा? ऑटोमॅटिकली रोटर पळायला चालू होईल. याच डायरेक्शनमध्ये तुमची रोटर काय होईल बेटा? पळायला चालू होईल. ठीक आहे. बरं, हे सगळं होताना ना बेटा याच्यामध्ये ना याचे दोन ॲडव्हान्टेजेस आहेत. दोन ॲडव्हान्टेजेस काय बेटा? हे सगळेच मी शेडेड पोल इंडक्शन मोटर चीप आहे आणि अजून सिम्पल इन कन्स्ट्रक्शन. पण त्याच्याचसोबत त्याचे डिसॲडव्हान्टेजेस पण आहेत. दोन डिसॲडव्हान्टेजेस. लो टॉर्क आहे. टॉर्क खूप जास्त दिला जात नाही स्टार्टिंगला. आणि अजून एक लो पॉवर फॅक्टर आहे. अजून एक काय बेटा? लो पॉवर फॅक्टर. एक चालले त्याचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस. ठीक आहे. ॲप्लिकेशन्स आपण डायरेक्टली लिहून घेणार आहे. ॲप्लिकेशन्स आपण डायरेक्टली लिहून घेणार आहे बेटा. कळाले? खूप महत्त्वाचा प्रश्न. ठीक आहे. ही व्हिडिओ कमीत कमी 1-2 वेळेस पुन्हा एकदा रिपीट बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय झाले काय नाही. कळाले बेटा? ओके. आता हेडिंग क्वेश्चन लिहिलेलाच सगळ्यांनी. आता व्हिडिओ पॉज करून सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला जे फिगर्स दिसत आहेत सगळ्या फिगर्स काढायच्या आहेत. सगळ्या फिगर्स काढायच्या आहेत बेटा. सगळ्याच्या सगळ्या फिगर्स काढायच्या आहेत. ओके. व्हिडिओ पॉज करून सगळ्या फिगर काढायच्या आहेत. ओके. फिगर झाले असतील लिखा पुढे. The above figure shows the construction of shaded pole induction motor. The above figure shows the construction of shaded pole induction motor. The above figure shows the construction of shaded pole induction motor. What's the point? It consists of a squirrel cage rotor. It consists of a squirrel cage rotor. It consists of a squirrel cage rotor. What's the point? The stator pole here is divided into the two parts. The stator pole here is divided into the two parts. The stator pole here is divided into the two parts with the help of the slit. With the help of the small slit. With the help of the small slit. The stator pole here is divided into two parts with the help of the small slit. What's the point? The smaller portion is covered with the thick short circuit copper wire. The smaller portion is covered with the thick short circuit copper wire. The smaller portion is covered with the thick short circuit copper wire called as copper band. Called as copper band. Called as copper band or shading band. Called as copper band or shading band. What's the point? Working. Working. When the stator winding carries the current, it produces the flux phi m. When the stator winding carries the current, it produces the flux phi m. When the stator winding carries the current, it produces the flux phi m. What's the point? Circulating current produces another flux. Circulating current in the band. Circulating current in the band produces another flux. Circulating current in the band produces another flux called as phi s. Circulating current
in the band produces another flux called as phi s. पुढचा point. At instant t1 the current is maximum. At instant t1 the current is maximum. At instant t1 the current is maximum. Hence the induced EMF tries to oppose it. Hence the induced EMF tries, T-R-I-E-S, tries to oppose it. Tries to oppose it. And hence the flux phi s also opposes it. And hence the flux phi s also opposes it. And hence the flux phi s also opposes it. And hence the flux phi s also opposes it. Comma here. Due to which the resultant flux lies in the unshaded region. Due to which the resultant flux lies in the unshaded region. Due to which the resultant flux lies in the unshaded region. Unshaded region. What's the point? At instant t2 the current is constant. At instant t2 the current is constant. Hence the EMF induced and the flux are negligible. Hence the EMF induced and the flux are negligible. Hence the EMF induced and the flux are negligible. Hence the EMF induced and the flux are negligible. Due to which the resultant lies in the LIES lies in the center of the pole. Due to which the resultant lies in the center of the pole. Due to which the resultant lies in the center of the pole. What's the point? What's the point? At instant t3 the current goes to the minimum. The current goes to the minimum. Hence the induced EMF and the flux opposes this. Hence the induced EMF and the flux opposes it. Hence the induced EMF and the flux opposes it. Due to which in the shaded part. Due to which the resultant lies in the shaded part. Due to which the resultant lies in the shaded part. Puts a point. Thus the resultant moves from unshaded part to the shaded part continuously. Thus the resultant moves from unshaded part to the shaded part. Thus the resultant moves from unshaded part to the shaded part. Puts a point. Puts a point. Hence the rotor also rotates in the same direction. Hence the rotor also rotates in the same direction. Hence the rotor also rotates in the same direction. Okay बच्चों, पुढे आता advantages of shaded pole induction motor. टाका advantages of shaded pole induction motor. Advantages of shaded pole induction motor. First cheap म्हणजेच ब्रॅकेटच्या आतमध्ये लेस कॉस्टली लिहा. चीप ब्रॅकेटच्या आतमध्ये लेस कॉस्टली. सेकंड सिंपल इन कन्स्ट्रक्शन. पुढे लिहा डिसएडवांटेजेस ऑफ शेडेड पोल इंडक्शन मोटर. पुढे लिहा बेटा डिसएडवांटेजेस ऑफ शेडेड पोल इंडक्शन मोटर. फर्स्ट लो टॉर्क इन द स्टार्टिंग. सेकंड लो पावर फॅक्टर. पुढे घ्या बेटा ऍप्लिकेशन्स. आता ऍप्लिकेशन्स डायरेक्टली लिहायचे आपल्याला. पहिलं ऍप्लिकेशन टेबल फॅन. सेकंड ब्लोअर्स. थर्ड वॉशिंग मशीन आणि फोर्थ रेफ्रिजरेटर्स. ओके बच्चा, इथे कुठला कन्सेप्ट झाला बेटा माझा आज? शेडेड पोल इंडक्शन मोटर. इथे कुठला कन्सेप्ट झाला? शेडेड पोल इंडक्शन मोटर. ओके बच्चा, दॅट्स ऑल. बाकीचं होतं. थँक्यू. गुड डे.